नमस्कार. वेदजीवनाचा या कार्यक्रमात हस्तरेषा तज्ज्ञ मी अर्चना पर्यटके आपले स्वागत करत आहे. आज आपण हातावरच्या चिन्हाविषयी माहिती घेऊ. सर्वप्रथम चिन्ह नक्षत्र. नक्षत्र हे चिन्ह गुरु उंचवट्यावर असेल तर त्या स्थानानुसार त्याचे दोन प्रकारे अर्थ लावता येतात. जर एखादी उच्च शिखरावर हे चिन्ह असेल तर असे असणाऱ्या माणसाला उच्च पद, उच्च अधिकारी आणि मोठी प्रतिष्ठा प्राप्ती होईल. हे कोणत्याही क्षेत्रात कार्य करीत असला तरी त्या क्षेत्रात तो शिखर गाठून मानमान्यता मिळवतो. त्याच्या स्वतःच्या योजना संपूर्ण सफल होतात. त्याच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण होतात. हे चिन्ह शनी उंचवट्यावर असेल तर असे असणारा व्यक्ती मनुष्य दैवाच्या भीषण स्वरूपाचा गुलाम असेल. हे चिन्हसुद्धा माणसाला एखाद्या क्षेत्रातील विशेष प्रावीण्य, विशेष अधिकार प्राप्त करून देते, परंतु हा अधिकार भयानक स्वरूपाचा असतो. हे नक्षत्र रवी उंचवट्यावर असेल तर त्याला प्रतिमा, पद, धनसंपत्ती त्याची प्राप्ती होते, परंतु त्याला सुखशांती मिळत नाही. त्याला संपत्ती, प्रतिष्ठा इतक्या उशिराने मिळतात की तोवर त्याची शरीर प्रकृती बिघडलेली असते आणि त्याच्या मनाची शांती ढळलेली असते. हे चिन्ह माणसाला अफाट पैसा देते हे खरे, पण सुखही देत नाही किंवा तृप्तीही देत नाही. हे चिन्ह बुध नक्षत्रावर असेल तर त्याला व्यापारात किंवा विज्ञान क्षेत्रातील अलौकिक यश मिळते. त्या क्षेत्राशी संबंधित प्रतिमेचे वर्धन त्याला असेल. तेजस्वी वक्ता होण्याचे लक्षण होय. हे चिन्ह मंगळ नक्षत्रावर असेल तर हा मनुष्य आपल्या अंगाच्या धैर्य, सहनशीलता या गुणामुळे परिश्रम करून एखाद्या क्षेत्रातील सर्वोच्च स्थान व प्रतिष्ठा प्राप्त करून घेतो. हे नक्षत्र चंद्र उंचवट्यावर असेल तर त्याच्या कल्पनाशक्तीद्वारे मोठी कीर्ती मिळते. हे नक्षत्र चिन्ह शुक्र उंचवट्यावर असेल तर मनुष्य प्रेमाच्या बाबतीत, पैशाच्या बाबतीत नव्हे तर पुरुष स्त्री दोघांच्या हातावर असे नक्षत्र असेल तर त्याच्या प्रेमाच्या संबंधित गोष्टीमध्ये त्यांना अपूर्व यश देईल. अशी व्यक्ती आपल्या प्रेम प्रकरणात यश मिळावे म्हणून कोणाच्याही विरोधाला किंवा मत्सराला बुडवून टाकतील. जर बोटाच्या अग्रावर अर्थात पहिल्या पेऱ्यावर नक्षत्र चिन्ह असेल तर असा मनुष्य कामाला सुरुवात करील, त्यात त्याला यश मिळेल. अंगठ्याच्या पहिल्या पेऱ्यावर नक्षत्र असणारा मनुष्य स्वतःची इच्छाशक्तीद्वारे यशस्वी होतो. कोणाच्याही हातावरील नक्षत्र चिन्हावरून निष्कर्ष काढण्याआधी त्याच्या हातावरील सूचित होणाऱ्या अन्य प्रवृत्ती, हातावरची अनेक चिन्हे अभ्यास करणे अत्यंत आवश्यक आहे. उदाहरणार्थ, हातावरील मस्तक रेषा आणि अंगठा दुर्बल असतील व हे शुभ दिसणाऱ्या नक्षत्र चिन्हाला काही अर्थ उरत नाही. आता आपण ही चिन्हाची माहिती बघितली, तर आता बघूया जीवन जगण्याचा मंत्र. प्रत्येक मनुष्यासोबत नशीब तर असतेच, हे निर्विवाद सत्य आहे, परंतु प्रत्येक मनुष्याने आपल्या कर्तृत्वाने आपले भाग्य उजवून टाकले पाहिजे. तुम्ही स्वतःच्या प्रयत्नाने सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या नशिबाला तुम्हाला साथ द्यावीच लागेल. तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमचे ध्येय गाठायला कोणती शक्ती रोखू शकणार नाही. संघर्ष भरपूर करावा लागेल, पण अंतिम टप्पा हा तुमचा असेल. आणि हे लक्षात ठेवा, आपण स्वतः सिद्ध करून दाखवले तर आपल्याला कोणाच्याही पुढे मागे झुकावे लागणार नाही. आणि दुसऱ्याच्या आधाराने आपण यश कमावले तर आयुष्यभर त्याचे ऋणी राहावे लागेल. म्हणून ऋण घेऊ नका. कोणाच्या आधाराची अपेक्षा ठेवू नका. दुसऱ्याचा आधार बना, हेच जीवनाचे खरे मूल्य. आजची टीप: ज्यांचा जन्म अमावस्येच्या दिवशी झाला असेल तर त्यांना जीवन जगण्यामध्ये भरपूर अडचणी येतात. त्यामुळे त्यांनी पौर्णिमेच्या रात्री दूध आणि पाणी मिक्स करून चंद्राला तांब्याच्या लोट्यात पाणी भरून अर्घ्य द्यावे. त्यामुळे आपल्याला जीवन जगण्यात बरेच सुकर होतं. तर चला, आज इथेच थांबते. भेटूया पुढील भागात. नमस्कार.